कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कुडाळात अनेक महत्त्वाच्या ग्रामपंचायतींच्या निवडणुकांसाठी मतदान होत आहे. 5 ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकात 33% मतदान, तर सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आतापर्यंत 37% मतदान झालं. याचा आढावा घेतला आमचे कुडाळ करेस्पॉन्डंट प्रसाद पाताडे यांनी. कुडाळ तालुक्यातील ज्या ग्रामपंचायती आहेत, 5 ग्रामपंचायती, त्यांच्या जे पोटनिवडणुका आहेत त्याची जी टक्केवारी आहे आतापर्यंत 11:30 वाजेपर्यंत तब्बल 32.91% एवढं मतदान झालेलं आहे. तर सार्वत्रिक निवडणुका असलेल्या ज्या 5 ग्रामपंचायती आहेत यामध्ये आतापर्यंत 15 केंद्रांवरती 37% मतदान झाले अशी माहिती आता तहसीलदार कार्यालयाकडून देण्यात आली. यामध्ये प्रतिष्ठेची असलेली हुमरमळा वालावल जी आहे यामध्ये अतुल बंगे असतील, तर वालावल हुमरमळा असेल त्या ठिकाणी राजाप्रभू जे आहेत सरपंच पदाचे उमेदवार. मात्र हे दोन्ही गावं आहेत यामधून रणजित देसाई जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत ते नेतृत्व करत होते आणि त्यामुळे ही जी ग्रामपंचायती या 2 आहेत त्या प्रतिष्ठेच्या ठरलेल्या आहेत. तर भडगाव ग्रामपंचायत असेल आणि हुमरमळा ग्रामपंचायत असेल आणि वर्धे जी ग्रामपंचायत आहे ही जी आहे ती दादा साहिल जे ओरोसे प्रभारी ओरोस मंडळ भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्यासाठी ही जी ग्रामपंचायत आहे ही प्रतिष्ठेची ठरलेली आहे. तर भडगावमधून माजी खासदार निलेश राणे यांचे स्वीयसहाय्यक योगेश घाडी जे आहेत ते या ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि ही ग्रामपंचायत जी आहे ती सुद्धा एक त्या ठिकाणी गोट्या सावंत म्हणजेच संदेश सावंत जे आहेत हे त्या ठिकाणी तळ ठोकून बसलेले आहेत आणि ही ग्रामपंचायतसुद्धा एकदा प्रतिष्ठेची ठरलेली आहे. तसंच पाहायला गेलं तर आतापर्यंत मतदान प्रक्रिया जी पार पडली आहे यामध्ये मतदानाला उत्स्फूर्त जो प्रतिसाद आहे तो मतदारांकडून दिला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पाताळे, तहसीलदार कुडाळ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.